प्रिसिजन फाउंडेशनच्या वतीने येत्या 19 आणि 20 जानेवारी रोजी प्रिसिजन संगीत महोत्सवाचं आयोजन करण्यात आल्याची माहिती अध्यक्ष डॉ सुवासिनी शहा यांनी दिली आहे. प्रिसिजन फाउंडेशनच्या वतीने येत्या 19 आणि 20 जानेवारी रोजी प्रिसिजन संगीत महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. महोत्सवाचं यंदाचं 5वं वर्ष असून हुतात्मा स्मृती मंदिर येथे हा महोत्सव भरवण्यात आला आहे. या महोत्सवामध्ये शनिवार दिनांक 19 जानेवारी रोजी ख्यातनाम गायिका कल्याणी पांडे साळुंके यांचं शास्त्रीय गायन होईल. आंतरराष्ट्रीय शास्त्रीय गायक पंडित राजन साजन मिश्रा या बंधूंचा स्वराविष्कार हे यंदाच्या महोत्सवाचं वैशिष्ट्य आहे. रविवार दिनांक 20 जानेवारी रोजी प्रसिद्ध सतारवादक निलाद्री कुमार यांचं सतारवादन ऐकण्याची संधी सोलापूरकरांना मिळणार आहे. तसंच लोकप्रिय तौफिक कुरेशी यांचं वादन ही रसिकांसाठी एक आनंदाची पर्वणी असेल. महोत्सवाविषयी अधिक माहिती प्रिसिजन फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर सुहासिनी शहा यांनी दिली. नमस्कार. प्रिसिजन संगीत महोत्सवाचं हे 5वं वर्ष आहे. यावर्षी हुतात्मा स्मृती मंदिरला 19 आणि 20 जानेवारीला म्हणजे पुढच्या शनिवार रविवारी प्रिसिजन संगीत महोत्सव होतोय. दोन्ही दिवशी नेहमीप्रमाणे 6:25 कार्यक्रम चालू होतील. पहिल्या दिवशी कल्याणी पांडे साळुंके यांचं गायन आहे आणि पहिल्या सत्रात, आणि दुसऱ्या सत्रात पंडित राजन मिश्रा आणि पंडित साजन मिश्रा यांचं गायन आहे. ते दोघंही अतिशय आंतरराष्ट्रीय कीर्तीचे नावाजलेले गायक आहेत आणि कार्यक्रम नक्कीच सोलापूरकरांना ही एक पर्वणी असेल. दुसऱ्या दिवशी म्हणजे 20 जानेवारीला संध्याकाळी पहिल्या सत्रात 6:25 निलाद्री कुमार यांचं सतार वादन आहे. ते एक युवा सतार वादक आहेत आणि त्यांनी सतार वादनामध्ये खूप वेगळे प्रयोग केलेले आहेत. अतिशय प्रयोगशील असे ते सतार वादक आहेत. तर त्यांचा एक कार्यक्रम यंगर लोकांना, म्हणजे मला अगदी आवर्जून सांगावं असं वाटतं की कॉलेजमधल्या मुलांनी वगैरे खूप मोठ्या संख्येने यावं आणि हा कार्यक्रमाचा आनंद घ्यावा. आणि दुसऱ्या सत्रामध्ये तौफिक कुरेशी यांचा परफेक्शनचा कार्यक्रम असणार आहे. तो देखील मला खात्री आहे की यंगर जनरेशनला खूप आवडेल असा कार्यक्रम तो असणार आहे. यावर्षी हा संगीत महोत्सवाचा कार्यक्रम आपण खुला ठेवतो आहोत. फक्त प्रवेशिका म्हणजे पासेस पण मुफ्तच, पण पासेस लोकांनी घ्यावे अशी अपेक्षा आहे. आणि सोमवारपासून हुतात्मा स्मृती मंदिरमध्ये हे पासेस सकाळ संध्याकाळ उपलब्ध असतील. तर लोकांनी मोठ्या संख्येने या सगळ्या कार्यक्रमाचा उपभोग घ्यावा अशी विनंती. या पत्रकार परिषदेस मयूर शहा हेही उपस्थित होते. या महोत्सवासाठी मोफत प्रवेश असून सर्वांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन डॉक्टर सुहासिनी शहा यांनी केलं आहे.